Karbasapur. Amgela Kerala GSBR विशेषता सकाळीचे खाना बघेकर एक छान स्वाद आणि पौष्टिक स्वरूप हे ಸ್ವಲ್ಪ ತೀಕ ಸೊಗಟುನು ತಿಕ್ಸಾಣಿ ಪ್ರಿಯ ಸಿನಿ सर्वांचे छान इष्ट जातात ಎಂತು ಗಲ್ಲಲ್ ಮಿರಿಯಾ ಕೊನ छान गमगम फॉर्म्युलेट येंक सिकत चंद्रारी आवत 2 कप सोडे कळालं तुमक जाय जलारी 1 कप सोडे 1 कप कड़ोरोई कड़ियात यात उद्दागानु 3-4 घंटे का फुगत घालतात तशीची ಸ್ವಲ್ಪ वेळ जतेरी 1 कप देतो आणि 1 स्पून मेथी फुगत घालतात 1 घंटे का फुगलाट ओरोई दाली छान करून ग्राइंडर जलारी मिक्सरने वाटून करूया ना मिक्सर जलारी पुरो आता ओरो कुटांक 4 मिरया सांग आणि 1 स्पून मिरया पण घालता 1 स्पून जिरे आणि जाय जलारी 1 अर्धा कप कंतिलद सोई घालून छान लणकून वाटून करतात तशी उडीदोई छान खुल्ल्यांचेवरी वाटून करतात पीठ सरक कड़कोन अर्ध स्पून हळदी पिठी आणि तुमक जाय तितलेंच मीठ घालून छान करून एकड करतात मिरिया सांग आणि मिरिया कून तुमक जाय जलन मनके चढ़वून करूया पीठ में साधारण उद्दा पोळ्यात पट्टूचे पातळच लागतो ये आणि राप्ती सगळे फुल्ल्यांच्या होतात सकाळ जलारी तुमका पोळ्या पीठ अशी छान फुल्लेनु तयार असतात सर्वांके केकेचे चॅनलांतू स्वागत आता मी शे व्हिडिओस चढ केल्या ना सर इंग्लिशांतूय आमगेले कोंकणी भाषेंतूय तिकसाणीचे मिठसाणीचे गोडसाणीचे रंदेई अडगई हे सगळं व्हिडिओस तुम्ही एक व्ह्यू करका आणि सर्वांके पामचे मोठे शेअर करका व्हिडिओस लाईक कराय शेअर कराय आणि सबस्क्राईब कराय कायली गुण पोर्नो मीडियम फ्लेम गेम एकदा येणं पीठ घालून समजा सरवतात पोळो शिजलो म्हूण जलारी उकडून घालतात 1 मिनिट जलारी तुमका पोळो तयार अशी बाकी पिठांनी बोर जण व्हिडिओस व्यू करताय म्हणारे लाईक्स घालनाहीच सब्सक्राइब आणि लाइक्स लगेन दीवनो आधार केल्यारी मक्काई एक प्रोत्साहन येतने आणि के बोर व्हिडिओस करू तुमका इष्ट असूचे म्हणजे होची नाला चांग बज्जूनो दोनो कडियात आणि कुटांतू संबळी जावो हिडगे जावो देव्या मळारी आजे कुटांतू छान असतने सुपूर शिंदिलेने नरला कुटुंबत
त्यावेळी तुम्ही करता नव्या सीची लाईक आणि शेअर करूक विसरू नका.